नमस्कार मित्रांनो, मी सिद्धी. तर आज मी स्वागत करते सिद्धीज किचनमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आज आपण चाललो आहोत अनव या गावामध्ये. आज दिनांक 9/2/2024 रोजी श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर महोदय पर्वणीसाठी आपण चाललो आहोत. तर आपण पहिल्या मंदिरामध्ये दर्शन घेऊ, महोदय पर्वणीसाठी समुद्र स्नान पाहू आणि तिथे जाऊन महोदय पर्वणी एक्सप्लोर करूया. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग थेट मंदिरामध्ये. आता आपण महोदय पर्वणी एक्सप्लोर करूया स्टार्ट टू एंड पर्यंत.
चप्पल गावता काय बघूया. चप्पल चप्पल चपला कोणी घालू नको रे बघी. घालू नका. पहिलो
तर आता फायनली व्हिडिओ एंड करायची वेळ झालेली आहे. तर तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये बघितणार श्री स्वयंभू रामेश्वर महोदय पर्वणी दृश्य कसं पार पडलं. तो पहिल्यांदाच आपण दर्शन घेतलं, त्यानंतर पालखी